या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। रवींद्र चव्हाण, नितेश राणे, संदेश पारकर एकत्र। आदित्य ठाकरे लपून राज ठाकरेंना भेटतात, नितेश राणेंचा हल्लाबोल। आणि वैभववाडी कणकवलीत मुसळधार। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर आणि आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवलीत एकत्र आल्याचं पाहायला मिळाले। निमित्त होतं हायवेच्या पाहणीचं। पाहुयात या भेटी संदर्भात काय म्हणालेत संदेश पारकर। चे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचा नॅशनल हायवेचा पाहणी दौरा होता आणि या पाहणीच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा शिवसेनेच्या माध्यमातून मी आज त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांची भेट घेतली। खरं तर आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो टोलमुक्तीचा आहे, सिंधुदुर्ग जिल्हावासीय त्या ठिकाणी ह्या सगळ्या स्तरावर लढत आहेत। अनेक आंदोलनं त्या ठिकाणी आपण केली, जनतेने केली आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 1 तारीखपासून टोल सुरू होतो अशा प्रकारची बातमी ही त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे आणि म्हणून हा टोल त्या ठिकाणी माफी व्हावी किंवा हा टोल जो आहे हा जिल्ह्याचे 2 विभाग करतोय, 4 तालुके एकीकडे आणि 4 तालुके आणि म्हणून हा टोल हा जिल्ह्याच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर व्हावा, एकतर बांदा किंवा एकतर खारेपाटणच्या हद्दीवर व्हावा आणि जर त्या ठिकाणी तिथं होत असेल तर जिल्ह्याला, सिंधुदुर्ग जिल्हावासियांना त्या ठिकाणी MH07 वाहनांना टोल माफी व्हावी ही प्रमुख मागणी मांडण्याच्याकरता मी त्यांच्या तिकडे गेलो होतो। दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी त्यांच्या मी निदर्शनास आणलं, वागदे येथे जो हळवलकडे जाणारा रस्ता आणि जो महत्त्वाचा रस्ता आहे त्या ठिकाणी अनेक अपघात होत आहेत, अनेक जण त्या ठिकाणी मृत्यू पावले, अनेक जनतेने त्या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्त आंदोलनं केली आणि अनेक वेळी त्या ठिकाणी हा अपघात त्या ठिकाणी अजूनही होत आहेत आणि म्हणून हे अपघात टाळण्याकरता किंवा हे जे काय लोकांचे निरपराध बळी त्या ठिकाणी जात आहेत आणि सातत्यानं त्या ह्याच्यामध्ये हे अपघात होत आहेत आणि म्हणून ते कसे रोखले जातील याच्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना व्हाव्यात। त्याचबरोबर ROW असेल, नॅशनल हायवेचा ड्रेनेजचा विषय असेल, पावसाळी ड्रेनेजचा विषय असेल, शहरातले जे अंतर्गत रस्ते आहेत ते अरुंद रस्ते असतील, या सगळ्या विषयाबाबत त्या ठिकाणी त्यांना भेटून एक त्या विषयावर चर्चा केली आणि त्यांच्याकडनं हे सगळे प्रश्न सुटतील अशा प्रकारची अपेक्षा या निमित्तानं मला आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर घालणं, जनतेचे प्रश्न, शिवसेनेची भूमिका ही त्या ठिकाणी कानावर घालण्याचा प्रयत्न मी या दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी केला। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं फेसबुक पेज। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा।
ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर, आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे कणकवलीत एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. यानंतर त्यांना भाजपात जाणार का विचारल्यानंतर संदेश पारकर काय म्हणाले पाहूयात. मी उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आहे आणि त्याचवेळी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीनं राणेंना त्या ठिकाणी स्वाभिमान पक्षातनं भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यावेळी प्रवेश दिला त्याचवेळी खऱ्या अर्थानं मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी सोडलेली होती आणि म्हणून शिवसेनेत प्रवेश केलेला होता. आणि म्हणून मी उद्धवजींचे विचार घेऊन या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन कसं वाढेल, शिवसेनेचा उद्धवजींचा विचार कसा त्या ठिकाणी वाढेल, हा प्रयत्न खासदार विनायक राऊतांच्या आणि आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आपण करत आहोत. आणि त्यामुळे ही काही राजकीय भेट नव्हती. ह्या जिल्ह्याच्या जे प्रश्न आहेत, जिल्ह्याच्या हायवेच्या संदर्भात झालेले उपस्थित प्रश्न, कारण एवढा मोठा जिल्हा त्या ठिकाणी 99% काम या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. जिल्ह्यातल्या लोकांनी त्यांना त्या ठिकाणी जमीनदार असतील, शेतकरी असतील, सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी या महामार्ग होण्यासाठी सहकार्य केलेलं होतं. पण आज अनेक लोकांचे पैसे, संपादनाचे पैसे त्या ठिकाणी मिळाले नाहीत. अजूनही रस्ता जवळजवळ 20% त्या ठिकाणी अपूर्ण आहे आणि अनेक अपघात, अनेक अडचणींना त्या ठिकाणी वारंवार जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो. आजही जो जिल्ह्यामध्ये जो टोल होणार आहे, या टोलामुळे सातत्यानं आर्थिक भुर्दंड हा सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या MH07 या पासिंगला त्या ठिकाणी टोल माफी व्हावी, अशी प्रकारची भूमिकाही त्या ठिकाणी आम्ही मांडली. सातत्याने अपघात होणारी स्थळं आहेत, त्या कशी त्या ठिकाणी ते अपघात रोखता येतील, त्याच्यावर काय त्या ठिकाणी प्रयत्न करतात, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न पालकमंत्री रवींद्रजी चव्हाणांना या भेटीमधनं त्या ठिकाणी केलेला आहे. याचा कुठलाही त्या ठिकाणी राजकीय अर्थ नाही. जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सुटावेत आणि हायवेवरचे अपघात त्या ठिकाणी कमी व्हावेत आणि जिल्ह्यामधल्या जनतेला न्याय मिळावा, हाच या ठिकाणी प्रयत्न आहे. आज अनेक लोक त्या ठिकाणी टोलमुक्तीसाठी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. अनेकांनी त्या ठिकाणी म्हणजे निवेदनं दिलीत, केसेस घेतल्यात, आंदोलनं केलीत. या जनतेचा त्या ठिकाणी विचार व्हावा आणि या सरकारने तो विचार करावा, ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी या भेटीमागेनं त्या ठिकाणी केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आज कणकवलीमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण लाईव्ह दृश्य पाहत आहोत की हा जो कणकवली शहरामध्ये जो पाऊस पडत आहे आणि हा पहिल्या पावसाचा आनंद लुटताना ही लहान मुलं आपल्यासोबत आहेत. पहिल्या पावसामध्ये तू भिजतेस, काय सांगशील? तुला छान वाटतंय? ही जी लहान मुले आहेत ही पावसाचा आनंद लुटत आहेत. पावसाचा आनंद घेतेस, काय वाटतं तुला? खूप मस्त वाटतंय. इतक्या दिवस गरम होत होते, आता पाऊस पडलाय तर खूप छान वाटतंय. तुम्ही नाचताय पावसामध्ये? गरमी आता जर कमी होईलच, पाऊस येतोय मोठ्या प्रमाणात आणि आता तू ह्या पावसाचा आनंद घेतास, काय सांगशील? एकदा खूप छान, एकदम एकदम मस्त, सगळं गार झालंय खूप दिवसांनी. खूप मस्त वाटतंय. काय वाटतंय तुला? पहिल्या पावसाचा आनंद घेतोस तू? खूप मजा येते. एवढे दिवस गरम होत होता, आता पहिल्यांदा पावसाचा आनंद घेताना जाम मजा येते आणि खूप मजा येते. आम्हाला खूप आनंद झालाय.
हा जो पाऊस आहे तो पडत आहे. आपण पाहतो की हा पाऊस आज मंगळवारी पाऊस सुरू झालेला आहे कणकवलीमध्ये आणि विजांच्या गडगडाटासह हा पाऊस पडत आहे. कणकवली शहरासह आजूबाजूच्या संपूर्ण तालुक्यामध्ये ही लहान मुलं आहेत, ही पावसामध्ये भिजत आहे. हा छोटासा मुलगा आहे जो पावसाचा आनंद घेत आहे, कसा नाचत आहे ह्या पावसाच्या आनंदात. ही लहान मुलं आहेत दोन. पहिल्या पावसाचा जो आनंद असतो, जो मातीचा सुगंध असतो, तो येथे खूप असा दरवळत आहे. काही मोठी मंडळी आहेत ते देखील पावसाचा आनंद घेत आहेत. खूप छान दृश्य आहेत ही पावसाची. पहिला पाऊस आपण जो म्हणतो कोकणातील पहिला पाऊस, याचा आनंद घेताना सर्वच जण. खूप वारा देखील सुटलेला आहे, सोसाट्याचा वारा देखील सुटलेला आहे. तुम्ही पावसात भिजताय, काय सांगाल? तुम्ही पावसात भिजताय, पावसाचा आनंद घेताय, काय सांगाल? उकाड्याने सगळं पब्लिक हैराण झालं होतं, सगळे कोकणवासी हैराण झाले होते. मुंबईवरून आलेले माणसं पावसाचा आनंद घेण्यासाठी आली होती, परंतु गरमीने उकाड्याने हैराण झालेली होती. त्यांना आता एक सुखद धक्का मिळालेला आहे आणि पहिल्या पावसात ते भिजत आहे. धन्यवाद. खूप मजा करत आहेत ही सर्व जी पावसात, लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील. हा जो छोटा मुलगा आहे ही दृश्य पाहतो आहोत की हा जो पाऊस आहे या ठिकाणी सर्वच असे हे ढग भरून आलेले आहेत आणि गडगडाट सुरू आहे कणकवलीमध्ये आणि हा पाऊस सुरू आहे. लहान मुलं देखील या पावसाचा आनंद घेत आहेत. ही छोटी कंपनी आहेत. पाऊस जोरात झालेला आहे. आपण देखील ह्या पावसाचा आनंद घेणार आहोत आणि आजपासून खऱ्या अर्थाने हा मोठ्या पावसाला ही सुरुवात म्हणावी लागेल. मे महिन्याच्या 30 तारखेला हा जो पाऊस पडत आहे खूप आनंद लुटत आहेत ही लहान मुलं आणि पावसाचे प्रमाण देखील आता वाढलेलं आहे. आपण ही अपडेट पावसाची आपल्याला कोकणसाद लाईव्हच्या दर्शकांना दाखवणारच आहोत. पण मे महिन्याच्या शेवटीला हा जो पाऊस सुरू झालेला आहे. आज 30 तारीख आहे आणि या मंगळवारी दरवेळी पाऊस बाजार आहे, त्यामुळे काही बाजाराचे जे लोक आहेत ते पावसामुळे त्यांना हा त्रास थोडासा सहन करावा लागणार, कारण पाऊस आल्यानंतर त्यांची आवरावर असते, बाजार असतो आणि त्या बाजारामध्ये त्यांना थोडंसं आवरावर करून त्यांची घाई गडबड होणार आहे. पण पावसामुळे सर्वजण आनंदित झाले आहेत. थोडासा थंडावा हा सगळ्यांना या पावसामुळे मिळाला आहे असं म्हणावं लागेल. एकंदरीत ही मुलं, लहान मुलं आनंद लुटत आहेत. तसेच गडगडाट देखील होत आहेत कणकवलीमध्ये. ही लाईव्ह दृश्य आपण पावसाची आपल्या सर्व दर्शकांना अशीच दाखवत राहू. आपण पाहत राहा कोकणसाद लाईव्ह.
जी लहान मुलं आहेत जी खरोखरच पावसाचा इतका आनंद घेत आहे की त्यांना आता म्हणजे हा मोह आवरत नाही आहे, भिजण्याचा, नाचण्याचा, चिखलामध्ये खेळण्याचा हा मोह आवरत नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. मान्सूनपूर्व पावसानं वैभववाडीला तडाखा दिलाय. वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या पावसामुळे अनेक घरांचे छप्पर उडाली आहेत. रस्त्यांवर झाडं कोसळून अनेक मार्ग ठप्प झाले होते. सायंकाळी उशिरा पावसाचा जोर उसरल्यानंतर जनजीवन पूर्वपदावर आलं. वैभववाडी तालुक्यात सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. वैभववाडी शहर, खांबाळे, कोकीसरे तर चक्रीवादळ झालं. या वादळामुळे शहरातील 3 दुकानांचे पत्रे तर एका घराचं छप्पर उडालं. कोकीसरे, बांबरवाडीसह खांबाळे गावात या वादळामुळे अनेक घरांची छप्पर उडून लाखोंचं नुकसान झालंय. त्याचप्रमाणे शहरातील संभाजी चौकात झाडांची फांदी पडली. करूळ तपासणी नाका, एडगाव, इनामदारवाडी इथं रस्त्यावर झाडं पडून मार्ग ठप्प झाले होते. वाहन चालक आणि स्थानिक ग्रामस्थांनी मिळून झाडं बाजूला करून मार्ग मोकळा केला. तालुक्यातील वीज पुरवठा उशिरापर्यंत ठप्प होता. नेहमीप्रमाणे याही वेळी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कुचकामी ठरली. वैभववाडी तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. सायंकाळी 4 वाजल्यापासून या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि वादळी वाऱ्यासह कोसळत असलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडलेली आहेत. आपण आता पाहत आहोत वैभववाडी शहरातील परिस्थिती आहे. वैभववाडी शहरात गेल्या अर्ध्या तासापासून हा पाऊस सुरू आहे. शहरातील संभाजी चौक येथे जो नारायण वडापावचं जे दुकान आहे त्या दुकानासमोरील एक झाडाची फांदी ही वादळी वाऱ्यामुळे कोसळून पडली आहे. सुदैवाने त्यावेळी कुठलेही वाहन जात नसल्यामुळे अनर्थ टळला आहे. त्याचप्रमाणे ST बस स्थानकात देखील झाडाची फांदी तुटून पडलेली आहे. असाच प्रकार तालुक्यातील अन्य भागात सुरू आहे. पाऊस मुसळधार आहे. त्याचबरोबर वाराही सोसाट्याचा वारा आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याची शक्यता अधिक आहे. महामार्गावरील वाहतूक आहे ती कुठेतरी विस्कळीत होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर हा अजूनही कायम आहे. अर्धा तासापासून हा पाऊस जो सुरू आहे त्याचा जोर हा कायम आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस कोसळत असल्यामुळे तालुक्यातील संपूर्ण जी वीज वितरणची सेवा आहे ती कोलमडली आहे. पूर्ण वीज सेवा ही ठप्प झालेली आहे. त्याचबरोबर मोबाईल नेटवर्क सेवाही ग्रामीण भागातील ठप्प झालेली आहे. आपण पाहू शकता की हा वैभववाडी तालुक्यात पावसाचा जोर गेल्या अर्ध्या तासापासून कायम आहे. गेले 2 दिवस तालुक्यात उष्णतेचे प्रमाण वाढलं होतं आणि अखेर आज सायंकाळी 4 वाजल्यापासून पावसाने तालुक्यात सुरुवात केलेली आहे. शहरासह वैभववाडी शहरासह ग्रामीण भागात देखील हा पाऊस मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची आणि समाधानाची बातमी आहे की भात पेरणीसाठी हा पाऊस झाल्यामुळे कुठेतरी शेतकरी वर्गासाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे. आपण पाहत आहोत की वैभववाडी शहरातील दृश्य आहेत. वैभववाडी शहरात ती संभाजी चौकानजीक आपण जे पाहतोय ते झाडाची फांदी आहे ती उन्मळून पडलेली आहे. त्यामुळे या मार्गावर वाहतूक आहे ती एकेरी वाहतूक आहे सुरू आहे.
दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु. गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उन्हाचा पारा वाढल्यानं याचा फटका कुडाळ तालुक्यातील पाट तलावाला आणि इथे येणाऱ्या पक्ष्यांना बसलाय. पाट तलावातील पाणी पूर्णतः कधीही आटत नाही, परंतु यावर्षी कडक उन्हामुळे पाणीसाठा कमालीचा आटलाय. कडाक्याच्या उन्हात पाणी कमी झाल्यामुळे पुढील काळात पक्ष्यांना पाण्याच्या शोधात फिरावं लागणार आहे. उष्णतेचा पारा वाढल्यानं कुडाळ तालुक्यातील पाट तलावाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी घट झाली आहे. यावर्षी वाढत चाललेल्या उष्णतेचा परिणाम पाट तलावाच्या पाणी पातळीवर पाहायला मिळाला. अजूनही स्थिरावलेल्या पक्ष्यांना या उष्णतेचा दाह सहन करावा लागतोय. पाट गावात परदेशातल्या पक्ष्यांचं निवासस्थान आहे, त्यामुळे सिंधुदुर्गातीलच नाही तर परराज्यातील पर्यटक देखील इथे येत असतात. देश विदेशातील पक्षी दरवर्षी स्थलांतर करून या तलावात वास्तव्यास असतात. कडाक्याच्या उन्हात पाणी कमी झाल्यामुळे पक्ष्यांना पाण्याच्या शोधात फिरावं लागणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. भरड धान्याची बियाणं ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे. ही शेतकऱ्यांना दिली जाते. या संपत्तीमधून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेणारा जिल्हा म्हणून सिंधुदुर्गला अग्रेसर ठेवा, असं आवाहन पालकमंत्री त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना हे जे बियाणं आहे, हे बियाणं हे पुरवण्याचं काम केलं जातं. खऱ्या अर्थाने एक फार मोठी संपत्ती ही तुमच्याकडे सुपूर्द करण्याचं काम एक शेतकरी म्हणून तुमच्याकडे तुमच्या हातामध्ये दिलं जातं. यातून या बियाणातून तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करून त्या बियाणातून भरड धान्य आणि भरड धान्यामध्ये
सिंधुदुर्ग हा सर्वात अग्रेसर आहे हे सिद्ध करण्यासाठी ही संपत्ती तुमच्या हातामध्ये दिली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. SSPM हॉस्पिटलमध्ये एका महिलेवर दुर्मिळ प्रकारच्या एक्टोपिक प्रेग्नेन्सीसाठी दुर्बिणीद्वारे यशस्वी शस्त्रक्रिया पार पडली. त्यामुळे आणखीन एक यश SSPMला मिळालंय. या महिलेला गेल्या वर्षी डाव्या बाजूच्या गर्भनळीमध्ये गर्भधारणा होऊन डाव्या बाजूची गर्भनळी काढून टाकण्यात आली होती. ही गर्भनळी काढून सुद्धा जो थोडा गर्भनळीचा भाग गर्भपिशवीला जोडलेला असतो त्या भागामध्ये परत गर्भधारणा होऊन तो भाग पोटात फुटला. यामुळे या महिलेच्या पोटात 1.5 ते 2 लिटर पोटामध्ये रक्तस्राव झाला. त्यामुळे तिच्यावर तातडीनं रात्री 3 वाजता दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून गर्भनळीचा तो भाग काढून टाकण्यात आला. अशा प्रकारची गर्भधारणा अतिशय दुर्मिळ असून जगभरात आतापर्यंत 27 केसेस नोंदवण्यात आल्या. सदर अवघड आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया SSPM लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मृदुला महाबळ, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, डॉक्टर पूर्वा राऊत, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, डॉक्टर शैलेंद्र शिरवाडकर, भूलतज्ज्ञ, नितीन कसाळकर, नमिता सावंत, नर्सिंग स्टाफ, रोहन हरमळकर, वॉर्ड बॉय या संपूर्ण टीमनं शस्त्रक्रिया अगदी यशस्वीरित्या पार पाडली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. रवींद्र चव्हाण, नितेश राणे, संदेश पारकर एकत्र. आदित्य ठाकरे लपून राज ठाकरेंना भेटतात, नितेश राणेंचा हल्लाबोल. आणि वैभववाडी कणकवलीत मुसळधार. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.